अरे भाभी हाँ काय करतो काय करू हो कराड गाडी होतो रानात जाऊ आहे किधर आहे आता कोंब हाडून त्या पूजान सांगलेलं कोंब हाडून होय तर जाऊन येऊ येतो हा. आणि पिशी घेतो आणि कोयतो घेतो हा हा भाभी त्यावेळे वरती आवडते बाकी बात खाल्ली बात हा हा अरे भाभी हा तो होय मोठं आंबरे हो बघा हा हा भाऊ हो का मोठं नाही हा मोठं व्यवस्थित आहे आणखी कुत्र चल आणखी बघूया चल हत्ते बाजू असतील हो ते बाजू हो दादा हा आणखी 2-3 कार्ड पुरे झाले पिशी जड झाली हे दोन काढते मेरे ते 2-3 कार्ड पुरे पिशी जड झाली माका खालची हरायला लागतलं हा दादा पिशी भरली हो जाऊया ना हे हरण तुझ्याकडे देऊन येऊ का पूजाकडे नको तर खाली बबीचा हा मळ्यात रे त्याच्याकडे दे मग ताणून दे त्याला हा बरा राहतो हा ओ पूजा हा काय हो मम्मी दर भावी का कोंब सांगलेलं आहे ना होय होय आणले नी हो बरं गेले नी तुम काय घेऊन जा 2 नको भाजीत दिन गे केलंय का बरं बरं
पूजा नारळ झाले सोडून मी जातो घरा जेव्हा. जेव खय, मी जेवण केलंय, जेवण जावा. सगळा झाला, फक्त आता भजी तळूची राहिली आहे. भजी तेवढी मी जेव्हा वाटतेच. बरं बरं, गरम तळतात तुम्ही? हो. ठेवा. मग मी वाढून घेते हा. हां. मामी जेव केव्हा? बसा.
भजी कुरकुरीत झाली हा. जरा मीठ जास्त आला ना. लोणचं बरं आलं गो. अजून बुरा व्हायचं. वर्षासून एकदा मिळतं ना बांबूची भाजी खाऊ. हो पण मी ना थोडीशी भाजी खाण्यात घालून ठेवले. वर्षभरात कधी आता खाऊक मिळतली. खरा जगात मासे ना. राजा मासे नाही, राजा आज उदासा.